नमस्कार आणि गोमंतक टी व्हीच्या रणनीती या कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपल्याबरोबर आहेत एक लढाऊ व्यक्तिमत्व, जे महाराष्ट्राच्या विधानसभेचे माजी अध्यक्ष होते, जे 6 वेळा सलग आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि सध्या काँग्रेसचे प्रांताध्यक्ष आहेत. आपण स्वागत करू श्रीमान नाना पटोले यांचं. पटोलेजी, सगळ्यात आधी तुमचं गोव्यात स्वागत. तुम्ही प्रचाराच्या निमित्तानं गोव्यात आलेला आहात. महाराष्ट्राचे जे राजकारण आहे त्याच्याविषयी तुम्हाला पूर्ण अभ्यास आहे. आता गोव्याबद्दल गोव्यात जेव्हा येता तेव्हा गोव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? गोवा हे महाराष्ट्राच्या कल्चरसोबत मिळणारं राज्य आहे आणि गोव्यात आल्यानंतर काही वेगळं असं वाटत नाही. महाराष्ट्रासारखाच एक भाग आमचा आहे. आम्हाला ओळखीचे लोक, परिचयाचे लोक आणि संबंधातली लोक, कारण की आमच्या महाराष्ट्रातली रिश्तेदारी, इकडली मुलगी तिकडे मागितली जाते, तिकडली मुलगी इकडे मागितली जाते, अशी रिश्तेदारी पण असलेला हा भाग आहे. आणि गेले मी 3-4 दिवस मी या गोव्यामध्ये फिरतो आहे आणि या गोव्यात फिरत असताना लोकांची मानसिकता या निवडणुकीच्या निमित्तानं जे बघायला मिळतं. अनेक ठिकाणी सभा पण झाल्यात. खरं तर गेले अनेक वर्ष भाजप या ठिकाणी सत्तेमध्ये आहे. केंद्रात सत्ता होते, राज्यात सत्ता होती आणि सगळ्यांना अपेक्षित होतं की गोव्याचा त्या पद्धतीचा झपाट्याने विकास होणार. पण गोव्याचा विकासाचा ऱ्हास तर झालाच, पण आमच्या गोव्याच्या जनतेला आणि निसर्गाने जे काही दिलेलं आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात इथं असलेलं पर्यटनाची व्यवस्था, मोठ्या प्रमाणात नैसर्गिक संपदेच्या माध्यमातून मायनिंगची व्यवस्था आणि त्याच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती. कारण की गोव्याचं जीवन हे शांतप्रिय आणि आपल्यापुरतं राहायचं आणि छानपैकी जगायचं अशा पद्धतीची मानसिकता असलेलं हे गोव्याचं जीवन आहे. पण आज आर्थिक कमजोरी, रोजगार गेल्यामुळे जे निर्माण झाली त्यामुळे लोकांचं जगणं मुश्किल झालं. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आणि त्याच्यामुळे गोव्याच्या राजकारणामध्ये भाजपच्या या गोव्याच्या जनतेशी जो खेळ, त्यांच्या आर्थिक, सामाजिक आणि रोजगाराशी जो खेळ खेळला त्याचा परिणाम भाजपला या ठिकाणी पाहायला मिळणार असं चित्र आज गोव्यामध्ये निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये राजकारण वेगळ्या पद्धतीचं चालतं, गोव्यामध्ये ते वेगळ्या पद्धतीनं चालतं. साहजिकच आहे, कारण इकडचे प्रश्न वेगळे आहेत, इकडच्या लोकांची भावना वेगळी आहे, इकडच्या लोकांची मेंटॅलिटी आहे ती वेगळी आहे. तुम्ही जेव्हा जनतेमध्ये फिरता आणि जनतेची जे तुम्ही बोललात की जनतेचा रोष तुम्हाला बघायला मिळतो, तो काँग्रेस पक्षाचा ठोस कार्यक्रम काय आहे गोव्यासाठी? मी आता या राज्याचे मुख्यमंत्री, ज्यांचा मतदारसंघ साखळी, त्या ठिकाणी मी एकदा नाही 2दा जाऊन आलो. आणि जेव्हा मी लोकांमध्ये गेलो, प्रत्येकाच्या घरी गेलो, लोकांच्या समूहामध्ये भेटलो, तिथं त्या भागामध्ये प्रत्येकाच्या घरासमोर टिप्पर, ट्रक जे उभे असतात ते मी पाहिलेत. आणि लोकांना मी विचारलं की हे सगळे ट्रक उभेच राहतात काय, आजही सुट्टी आहे? ते म्हणले नाही साहेब, गेले 10-12 वर्षापासून मायनिंगचा व्यवसाय बंद झाला आणि त्याच्यामुळे आज उपासमारीची पाळी आली. यांच्या गाड्यांच्या किस्ती द्यायच्या असतील तर बायकोचं मंगळसूत्र गहाण ठेवून विकून आम्हाला या बँकेच्या किस्ती भराव्या लागतात. आणि अशी ही परिस्थिती आज आमची निर्माण झाली. जे प्रमोद सावंत आहेत ते आज राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यांच्याजवळ एक वॅगनर गाडी होती, साधी छोटी गाडी होती ज्यावेळेस ते आमदार झालेत. आज ते सगळ्यात श्रीमंत आज ते झालेत. आम्ही गरीब झालो आणि आम्ही निवडून दिलेला आमदार आज सगळ्यात श्रीमंत झाला. तो प्रमोद नाही, तो आता प्रॉपर्टी सावंत झाला. अशा पद्धतीच्या लोकांच्या भावना, जनभावना त्या ठिकाणी ऐकायला मिळाल्या. आणि म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की राज्याच्या विकासाची जी संकल्पना, कारण की गोव्याची निर्मिती ही काँग्रेसनीच केली. कालच अमित शहाजी सांगितलं की गोव्याची निर्मिती करायला काँग्रेसला उशीर झाला. आखरी जनभावना आणि लोकशाही प्रवृत्तीनं जाण्याची भूमिका ही काँग्रेसचीच राहिलेली आहे. यांच्यासारखे हुकुमशाही प्रवृत्ती काँग्रेसने कधी वापरली नाही. जनतेचं मत जे होतं त्या जनतेच्या मताला आदर करून
काँग्रेसने गोव्याची त्या काळात निर्मिती केली आणि गोव्याच्या सुंदरतेला आणि निसर्गाने दिलेल्या सगळ्या या व्यवस्थेला चांगलं करून या ठिकाणी पर्यटनाच्या व्यवस्था निर्माण करून गोव्याला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम काँग्रेसने केलं. ही गोव्याची जनता आज त्यांना हे माहीत झालं की भाजपने खऱ्या अर्थानं आमचा घात केला. आणि म्हणून मग पर्यटनाचा विषय असो, मायनिंगचा इश्यू असो, की त्याला निसर्गाचं कुठे नुकसान होता कामा नये. आम्ही एक पॉलिसी परवा आमचे नेते राहुल गांधीजी पण इथं येऊन गेले, त्या दिवशी पण आमची एक पॉलिसी आता पुढच्या काळात अशी होतं की इथलं रॉ मटेरियल नेऊन बाहेर राज्यामध्ये त्याला फिनिश केलं जात होतं. या ठिकाणी उद्योग उभे व्हावेत मायनिंगचे त्याच्यात, कारण की खनिकरणाचं जे आज मोठ्या प्रमाणात त्याचा उपसा केला जातो तो त्या ठिकाणी वाचेल. कमी याच्यामध्ये जास्त लोकांना रोजगार आणि या पद्धतीची एक पॉलिसी या गोव्यामध्ये आणायची. त्याच्यामुळे रोजगार निर्मिती, पर्यावरणाचं नुकसान कुठं होता कामा नये आणि पर्यटनाच्या अजून आधुनिक सोयी या ठिकाणी निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोजगार निर्मिती करणं हा काँग्रेस पक्षाचा मुख्य अजेंडा आहे. गोव्याची सुंदरता कुठेही कमी होता कामा नये अशा दृष्टिकोनाचा त्याचा प्रयत्न राहणार आहे. आणि पुन्हा मुख्य प्रवाहात या गोव्याला कसं आणता येईल, कारण की आपण पाहिलं की कोरोनाच्या महामारीमध्ये जवळपास 8,500 लोक साध्या ऑक्सिजन मिळाले नाही म्हणून या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत. एकीकडे मृत्यूचं तांडव चालत असताना केंद्रातलं भाजपचं सरकार असो की त्यावेळेचं आताचं गोव्यातलं भाजपचं सरकार असो, यांनी लोकांची काळजी नाही स्वतःची काळजी केली. आणि म्हणून इथं मोठ्या हॉस्पिटल्स, एम्सच्या दर्जाच्या हॉस्पिटल या ठिकाणी व्हावे जेणेकरून हे जागतिक पातळीमधून मोठ्या प्रमाणात येणाऱ्या लोकांची सोय आणि गोवेकरांची सोय या पद्धतीच्या व्यवस्था, आरोग्य व्यवस्थामध्येही मोठा सुधार आपल्याला पुढच्या काळात करावा लागणार आहे. हे सगळं प्लॅनिंग त्याच्या माध्यमातून आमचा अजेंडा त्या पद्धतीने राहणार. पण सध्या जो प्रचार चाललेला आहे भाजपाकडून, 1-2-3 मुद्दे म्हणजे तुम्ही जे मगाशी बोललात की नेहरूंनी गोव्याच्या मुक्तीसाठी विलंब केला. दुसरं एक आरोप झाला होता अमित शहा जेव्हा इथं आले होते तेव्हा की गांधी परिवारासाठी गोवा म्हणजे एक फक्त हॉलिडे डेस्टिनेशन आहे, सुट्टी बनवण्याचं एक केंद्र आहे. तिसरा जो आरोप झाला आहे आता म्हणजे ज्याच्याविरुद्ध म्हणजे देशभर जो होतो आहे की कोरोनाच्या संकटात केंद्र सरकारने उत्तम काम केलं आणि गोव्यामध्ये पण उत्तम काम केलं. आता महाराष्ट्राचा अनुभव तुम्हाला माहीत आहे, कालच आरोप झालेले आहेत की महाराष्ट्रानं कोरोना सगळा फैलावलेला आहे देशामध्ये महाराष्ट्रामुळे. तर हे सगळ्या आरोपाकडे ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही कसं बघता? गोव्याच्या जनतेला कोरोनाच्या काळामध्ये कोण काम केलं की नाही केलं ही जनता सर्टिफिकेट देतं. आता तर अशी परिस्थिती झाली की आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हास्यास्पद झालेले आहेत. परवाच्या लोकसभेच्या भाषणामध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रावर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी पुढं जाणाऱ्या महाराष्ट्रावर एक पद्धतीचा आरोप, खोटा आरोप जो केला, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये मोठा राग, त्यांच्याबद्दलची मोठी चीड आपल्याला आताही पाहते. रोज लोकांचे आंदोलन सुरू झालेले आहेत. त्यावेळेस देशभरातून येणाऱ्या लोकांना त्यांना जेवणाची, राहण्याची, औषधाची व्यवस्था निर्माण ज्या महाराष्ट्राने केली, ज्यावेळेस 4 महिने लोक कुठलाही रोजगार नसताना एका ठिकाणी पडले राहिले, त्यांचे पैसे नव्हते, जेव्हा 1 मेला ट्रेन सुरू झाल्यात त्यावेळेस लोकांनी, महाराष्ट्राच्या लोकांनी आणि काँग्रेसने मिळून त्यांच्या तिकीट काढल्यात आणि त्यांनीच देशभरामध्ये कोरोना पसरवला. अशा पद्धतीचं म्हणजे प्रधानमंत्री पदाला न शोभेचा विषय. एकीकडे राहुल गांधींची भूमिका राज्य मजबूत केले पाहिजेत, राज्य मजबूत झाले तर देश मजबूत होईल. पण नरेंद्र मोदींची भाषा राज्यामध्ये भांडणं लावायची आणि महाराष्ट्रासारख्या राज्याने जी मदत केली बाहेरच्या लोकांची त्यांची बदनामी करायची, अशा पद्धतीची जी मानसिकता त्या ठिकाणी पाहिली गेली, ती स्थिती गोव्यामध्ये झाली. 8,500 लोक ऑक्सिजन न मिळत आणि त्या ऑक्सिजन न मिळाल्यामुळे मरण पावले. साधे रेमडेसिवीरचे इंजेक्शन आमच्या लोकांना त्या काळात मिळाले नाही. जी काही अवस्था आमच्या गोव्यामध्ये कोरोनाच्या काळात झाली ती पण लपली नाही. आणि मग अशा पद्धतीनं ज्या चुका झाल्यात, नमस्ते ट्रम्प करणारं
पश्चिम बंगालमध्ये होणाऱ्या निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि बिहारचे लोक घेऊन जाऊन तिथं गर्दी जमा करून माझ्यासाठी लोक येतात अशा पद्धतीचं चित्र निर्माण करण्याचं काम केलं. पण वेस्ट बेंगॉलमध्ये काय झालं आणि कशी हालत बी जे पीची झाली हे सगळ्या देशांनी पाहिली, जगाने पाहिली. पण जी लोकं जेव्हा आपल्या राज्यात उत्तर प्रदेशमध्ये वापस आली, उत्तराखंडमध्ये वापस आली, बिहारमध्ये वापस आली, त्याच्यामुळे दुसऱ्या लाटेत ज्या पद्धतीनं लोकांचा मृत्यू झाला आणि पूर्ण गंगा नदी जी पवित्र नदी आपल्या देशाची त्याच्यामध्ये लाश प्रेताचे ढिगं त्या ठिकाणी जमा झालेत. हेही देशाचे लोक विसरले नाहीत. आणि म्हणून जखमेवर, कारण की कोरोनाचा काळ अजूनही लोक दहशतीच्या बाहेर आले नाहीत, त्या काळावर पण नरेंद्र मोदीजींनी जे लोकसभेमध्ये भाषण करून जखमेवर पुन्हा त्याला कुरदण्याचं आणि त्याच्यावर मीठ टाकण्याचं जे मोठं पाप त्यांनी केलं त्याचे परिणाम आता त्यांना भोगावं लागेल. कोरोना तुम्हीच नमस्ते ट्रम्प करून आणला, तुम्ही वेळेवर उपचार केले नाहीत, वेळेवर लस दिली नाही. लस तयार झाली ती पाकिस्तानच्या लोकांना मोफत द्यायली आणि आपल्या देशाच्या लोकांना विकत देण्यासाठी तुम्ही जो प्रकार सुरू केला, त्याच्या लिलाव केला त्या लसीचा, हेही आता देशाच्या जनतेला पुन्हा आठवण आली. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की नरेंद्र मोदीजी असतील की अमित शहा असतील, ते पूर्ण 100% खोटं बोलतात आणि खोटं बोलत आलेत हे आता लोकांना कळलं. आणि म्हणून खोटारडी व्यवस्था आणि देश संपवणारी व्यवस्था म्हणजे आमच्या गोव्यासारख्या राज्यालाही ज्या पद्धतीनं विकासापासून दूर नेऊन बेरोजगारीच्या खाईत टाकण्याचं, म्हणजे इथं साधं टॅक्सीवाल्यांना मिळालं तर तो टॅक्सीवालाही सुद्धा डोळ्यात अश्रू आणून BJP नको, या BJPनं आमचं संपवलं आणि काँग्रेसच आम्हाला पाहिजे असा टॅक्सीवालासुद्धा बोलतो. आणि कुठल्याही मी सगळ्या स्तरातल्या लोकांना भेटलो, सगळ्या स्तराच्या लोकांच्या भावना एकच आल्या की BJP नको आणि मतविभाजनही नको. कारण की मोठ्या प्रमाणात स्टेट पार्ट्या अनेक राज्यातल्या इथं आल्यात, त्याही त्यांच्यामध्येही सुद्धा लोकांचं, आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की इथं लिटरेट लोक आहेत, शिकलेले लोक जास्त आहेत गोव्यामध्ये, आणि लोकांच्या भावना माहिती आहे की आम्ही दुसऱ्याला मत केलं तर याचाच पर्यायानं मत हे BJPला जातं आणि त्याच्यामुळे काँग्रेसच एक पर्याय आहे. आणि आमच्या याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की अपप्रचार सुरू राहतो, राजकारण आहे, पण आपल्याला माहिती असेल की आमचं जवळपास सगळे नवीन तरुणांना या ठिकाणी तिकीटं दिल्या गेलेल्या आहेत. आणि मागच्या काळात जे काही प्रकार झाला तो होऊ नये म्हणून सार्वजनिक पद्धतीनं सगळ्यांची ओथ घेऊन त्यांना जनतेशी आम्ही समरस आणि पार्टीशी आम्ही मिळून राहू अशा पद्धतीची ओथही देण्याचा एक आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि पुढच्या काळात कुठलाही धोका पक्षासोबत आणि पर्यायानं गोव्याच्या जनतेबरोबर धोका होता कामा नये याची काळजीसुद्धा आमच्या हायकमांडने घेतलेली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुटक मेजॉरिटीनं गोव्यामध्ये काँग्रेसच सत्तेमध्ये येईल ही लोकांची भावना. पण तुमचे जे दिग्गज नेते होते गेल्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले, त्यातले अनेक भाजपामध्ये गेले. फक्त नाव घेण्यासारखे 1-2 नेते सोडले तर काँग्रेसच्या सगळ्या आमदारांनी निर्गमन करून भाजपामध्ये प्रवेश केला. ह्या सगळ्या प्रकाराने जे पोकळी निर्माण झाली असं वाटत नाही तुम्हाला गोव्याच्या काँग्रेसमध्ये? बघा, काँग्रेसला मानणारा एक मोठा वर्ग या गोव्यामध्ये आहे, होता, राहणार आणि त्याला कोणी संपवू शकत नाही. एक जी मोठी नेती झाली त्यांनी काय काय मधल्या काळामध्ये गडबडी केल्या तेही लोकांना माहिती आहे. खरं तर ईश्वरच आमच्यासोबत आहे असं म्हटलं पाहिजे, कारण की ही सगळी गेली त्याचा फायदा झाला. हे राहिली असती तर त्याचं नुकसानही झालं असतं. काँग्रेसमधून एक प्रकारचं जे काही जायचं होतं ते चाललं गेलं, ते आमच्या कामाचंही नव्हतं. पण जी काय आता नवीन पिढीच्या लोकांना आम्ही जी संधी दिली आणि भाजपमध्ये आपण पाहिलं की भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे ज्या मनोहर पर्रीकरांनी गोव्यामध्ये भाजपची ओळख सांगितली, ओळख पटवून दिली, सत्तेत आणलं. मनोहर पर्रीकर साहेब गेल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला कसं वाळीत टाकलं, म्हणजे गरज संपली आणि आता तुझं काम नाही अशा पद्धतीचं वाळीत टाकण्याचं काम पर्रीकर परिवारानं केलं. त्याची BJPबद्दलची परिचय, कारण की अनेक लोक भाजपमध्ये गेले आणि भाजपचे लोक कुठं गेलेत ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांची काय परिस्थिती झालेली आहे, कशा लोक अपक्ष उभे झालेत, कसं एकमेकांच्या मारामाऱ्या सुरू आहेत ते सगळ्या गोवाकऱ्यांना माहिती आहे. आणि म्हणून
ज्या भाजपजवळ कुठली नीतिमत्ता नाही, दुसऱ्याच्या घरचं आणायचं ना आपलं तोरण वाजवायचं, तर त्यांना आता लोक त्या गोष्टीला मान्य करणार नाही. आमची जी लोकं आहेत मजबूत लोक आहेत आणि सगळ्या लोकांनी मी जवळपास 40 हे मतदारसंघ फिरलो, त्याच्यामध्ये काँग्रेसच्याकडे बघण्याचा गोवाकऱ्यांचा जो आज दृष्टिकोन आहे तो पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे. आणि काँग्रेसच या गोव्याला पुन्हा तो वैभव वापस आणून देऊ शकतो, हा मानस या ठिकाणी आहे. परवा याच्या पहिले आमचे राहुल गांधीजी येऊन गेलेत, परवा आमच्या प्रियंकाजी येऊन गेल्यात, आता उद्या अजून पुन्हा राहुल गांधीजी येतात आहेत. आणि हे पर्यटनासाठी नाही, पर्यटनासाठी तर आम्ही आमच्या देशातच जातो. पर्यटन त्यांना वाटतं की आम्ही एका राज्यात गेलो तर पर्यटन. हे विदेशात फिरणारी लोकं ज्यांना देशाची काळजी नाही, फक्त देशाच्या जनतेची मतं पाहिजेत आणि विदेशातच फिरत राहायचं आणि देशाच्या पैशाची लूट माजवायची, अशा पद्धतीची जी काही मानसिकता आहे, जे आज आमच्या काँग्रेसच्या नेत्यावर आरोप करतात, त्यांनी विदेशात किती पर्यटन करायचं आहे तेही देशातल्या लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांच्या आता कुठल्या आरोपाला आता देशाची जनता त्याला सकारात्मक घेत नाही. भाजप सत्तेत आल्यानंतर काँग्रेसकडून आरोप होतो आहे की राज्यांचे अधिकार कमी केले जात आहेत. आता गोवा हे एक छोटंसं राज्य आहे, महाराष्ट्राच्या किंवा इतर मोठ्या राज्याच्या तुलनेत आपण जवळपास एवढ्या जिल्ह्या एवढासुद्धा नाही आहोत. सो अशा परिस्थितीत असे जेव्हा आरोप केले जातात की केंद्राची सत्ता सगळीकडे चालते, म्हणजे सेंट्रलाइज दिल्लीवरून सगळे चालतं, आपलं जे फेडरल स्ट्रक्चर झालं आपण बोलतो त्याला मोठा धोका आहे. तो हे जर चालू राहिलं तर गोव्याच्या अस्तित्वाला धोका निर्माण होणार का एक, आणि तसा होऊ नये म्हणून काँग्रेसचा काही ठोस कार्यक्रम आहे का की गोव्याला स्पेशल स्टेटस वगैरे देण्याचा? कारण ह्याच्याबद्दल पुष्कळ चर्चा झालेली आहे की गोव्याला विशेष दर्जा देण्यात यावा, कारण इकडची भौगोलिक परिस्थिती, लिमिटेड रिसोर्सेस हे सगळं लक्षात घेऊन तुमचं काय त्याच्यावर? बरोबर आहे, गोव्याच्या जनतेची ही मागणी वास्तव्य आहे. आणि आत्ता जे तुम्ही म्हणालात की राज्याचा दर्जा, राज्याचे अधिकार कमी करायचा, ज्या दिवशी पार्लमेंटमध्ये GST आलं आणि जो GST डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांना आणायचा होता त्याला बदलवून मोदीजींनी आपला GST आणला आणि त्या GSTच्या माध्यमातून त्यांनी त्या दिवशीच राज्याचे अधिकार कमी करायचा निर्णय केला. त्याचे पूर्ण पैसे केंद्राच्या तिजोरीत जायचे आहेत आणि केंद्राने मग राज्याला द्यायचे आहेत, अशा पद्धतीची ती व्यवस्था निर्माण केली. आणि जी काही भीती प्रत्येक राज्याला होती की गेलेला केंद्रातला पैसा राज्याला मिळेल की नाही मिळेल, आणि तीच भीती आता खरी ठरलेली आहे. केंद्राने आता राज्याला पैसे देणं बंद करून टाकलं, स्वतःचे जे पार्टीचे राज्य असतील त्यांनाही देत नाही, आणि पूर्ण केंद्रीकरण. आणि जो पैसा केंद्राच्या तिजोरीत उभा होतो त्यांचे जे मित्र आहेत, जे मुठभर जे मित्र आहेत, त्या मोठ्या उद्योगपत्यांना ते पैसे कसे देता येईल, त्यांचे कसे कर्ज माफ करता येईल, याच्यावर त्यांचं काम चालतं. आणि हे आता राज्यांनाही कळलेलं आहे. आणि म्हणून राहुल गांधीजींनी त्या दिवशी लोकसभेमध्ये या फेडरल व्यवस्थेवरच जोर दिला. खरं तर माननीय राष्ट्रपती मोदयांच्या अभिभाषणावर चर्चा करत असताना देश कसा मजबूत होईल, सरकारच्या पॉलिसीज काय राहिल्या पाहिजेत, कारण की ज्या घटना झाल्यात ज्याच्यामध्ये कोरोनामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान देशाचं झालं, तो कोरोना नमस्ते ट्रम्प असतील की 5 राज्याच्या निवडणुका त्यावेळेस झाल्या, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं BJPचे केंद्रातले राज्यकर्ते जसे वागलेत आणि त्याचा परिणाम देशपातळीवर कसा झाला ते सगळ्यांनी पाहिलं. लॉकडाऊनमध्ये कुठलेही नियम त्यांना लोकांच्या सोयीसाठी न करता स्वतःसाठीच निर्णय करायचे, ताटं वाजवा, दिवे पेटवा, अशा पद्धतीच्या भंपक आयडिया काढून देशाला बर्बादीकडे नेण्याचं काम त्या काळात झालं. पण आपण पाहिलं असेल की GSTनं मोठं नुकसान आणि फेडरल व्यवस्थेला डॅमेज करायची व्यवस्था त्या माध्यमातून झाली. अजूनही केंद्रामध्ये बसलेलं सरकार जे आहे हे सरकार राज्याचे अधिकार कमी करायला निघालेलं आहे. आता हे आपल्या देशात आता लोकशाही आहे, निवडणुका त्याच्यामुळेच आलेल्या आहेत. आता खरं तर लोकांच्या हातातच खेळ खरा आहे की उद्या गोवा असेल की आता ज्या 5 राज्याच्या निवडणुका होतात त्याच्यामध्ये BJPला सत्तेच्या बाहेर केलं तरच हे केंद्रातलं सरकार वटणीवर येऊ शकतं, नाहीतर अनाथही वटणीवर येऊ शकत नाही. आणि मी तुम्हाला विश्वास देतो की स्पेशल स्टेटस आमच्या गोव्याला मिळाला पाहिजे. मी गोवाकऱ्यांच्या या मताशी सहमत आहे. मी स्वतः त्याचा पाठपुरावा करेन आणि गोव्याला स्पेशल स्टेटस दिला पाहिजे, कारण की गोवा हे आमचं
जागतिक पातळीवरचं एक स्टेट आहे ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जगातून लोक येतात. आखरी आमच्या देशाचा एक भाग आहे आणि म्हणून गोव्याचाही त्या लेवलवर विकास व्हावा. या गोव्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक लोकांना या लोकशाहीची फळं चाखता यावी आणि ती गोड चाखता यावी आणि या दृष्टिकोनातले सगळे प्रयत्न या गोव्याच्या साठी स्पेशल स्टेटसच्या माध्यमातून व्हाव्यात. ही मागणी बरोबर आहे आणि त्याचं समर्थन आम्ही करतो आहे. गोव्याच्या स्टेटस संबंधी मागणी बरोबर आहे असं तुझं म्हणणं आहे. आपण ही चर्चा पुढे चालूच ठेवू, पण सध्या घेऊ एक आपण छोटासा ब्रेक. पण तुम्ही कुठंच जाऊ नका, पाहत राहा गोमंतक TV. ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. रणनीती ह्या आमच्या कार्यक्रमात आमच्याबरोबर आहेत महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रांताध्यक्ष नाना पटोले आणि आम्ही त्यांच्याबरोबर संवाद साधतो आहे गोव्याच्या राजकारणाबद्दल, गोव्याच्या निवडणुकाबद्दल. मगाशी आपण बोललो स्टेटस आपला जो गोव्यासाठी एक विशेष दर्जा म्हणजे स्पेशल स्टेटस देण्यात यावा, ह्याला तुमची पण मागणी आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही भाजपमध्ये होता काही काळ, भाजपच्या राजकारणाचा आणि काँग्रेसच्या राजकारणाचा तुम्ही अनुभव घेतला आहे. या दोघांमध्ये तुम्हाला फरक काय जाणवतो? काँग्रेस हा लोकशाहीला मानणारा पक्ष आहे. त्या ठिकाणी वरिष्ठही असतील तरी तुमची जी काही जनभावना असेल, लोकांचे कामं असतील ते ऐकण्याची क्षमता त्या हायकमांडमध्ये आहे. पण भाजपमध्ये आपण पाहिलं की लोकभावना तुम्हाला त्यांच्याजवळ चालत नाही. त्यांना त्यांची चमचेगिरी, चाटुगिरी आणि तुम्हाला राहायचं असेल तर आम्ही जे काही करू, देश विकूनही टाकू, देशाच्या लोकांचं बरं वाईट काही हो, त्यांच्याबद्दल तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही. आपण लोकशाही तर लोकांनी आपल्याला निवडून दिलेला आहे. खासदार म्हणून जवळपास 12 ते 15 लाख लोकांचं नेतृत्व आपण लोकसभेमध्ये करतो आणि खासदार म्हटलं तर तो देशाच्या पार्लमेंटमध्ये काम करत असताना त्याच्या भावना ज्या असतात देशाच्या 130 कोटी लोकांच्यासाठी असतात. आखरी पार्लमेंट हे देशाच्या जनतेसाठी चालावं आणि शेवटच्या माणसापर्यंत न्याय पोहोचून त्यालाही मुख्य प्रवाहात आणावं, ही त्याच्यातली व्यवस्था आहे. पण आपण पाहिलं की या नोटबंदीमध्ये जे काही स्वप्न देशाच्या लोकांना आदरणीय मोदीजींनी 2014मध्ये दिलेले होते की काळा धन आम्ही आणू, लोकांच्या खात्यात 15 लाख रुपये टाकू, आणि नोटबंदी जेव्हा झाली त्यावेळेस कुठलीही प्रोसिजर नाही. त्याला नोटबंदीला एक मोठं प्रोसिजर आहे. कॅबिनेट आहे, त्याच्यात राष्ट्रपती महोदय आहेत, तिन्ही दलाचे सेना प्रमुख आहेत, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आहेत, हे सगळ्यांचं एक मोठं प्रोसिजर आहे. पण मोदीजींनी आपल्या पद्धतीनं नोटबंदी केली, कसे मोबाईल हिसकून ठेवले मंत्र्यांचे, त्यांना कॅबिनेटच्या रूममध्ये ठेवलं, हेही सगळ्यांना माहिती आहे. पण नोटबंदीच्या नंतर मोदीजी आमच्या गोव्यातच आलेत. आता मी ज्या गोव्यात आहोत त्याच गोव्यात आलेत आणि त्यांनी सांगितलं की 50 दिवसामध्ये नोटबंदी हे फेल झाली तर तुम्ही म्हणाल त्या चौकामध्ये ती सजा मी घ्यायला तयार आहो. गोवाकारीच नाही तर पूर्ण देशाच्या लोकांनी सांगितलं की इतका प्रामाणिक प्रधानमंत्री की एखादी चूक झाली म्हणजे लालबहादूर शास्त्रीच्या नंतर म्हणजे रेल्वेचा ॲक्सिडेंट झाला तर लालबहादूर शास्त्रींनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्याच पातळीवरचा एक प्रधानमंत्री आम्हाला मिळाला. सगळ्यांनी आनंद व्यक्त केला आणि गरिबांना आणि मध्यमवर्गीयांना वाटलं की वा, आता चांगलं झालं की काळा धन येईल आणि आम्हाला सगळ्यांना न्याय मिळेल. पण 50 दिवस काय पूर्ण आत्तापर्यंत आपण पाहतो आहे की ज्या लोकांजवळ 1000 आणि 500च्या नोटा ते दुसऱ्या दिवशी कागद झालीत आणि त्यांना बँकेत टाकावं लागलं आणि त्यांना कसं लाईनमध्ये उभं ठेवलं आणि किती लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेत, कशा कशा अडचणी भोगाव्या लागल्यात आणि काळ्या धनाच्या लोकांचे कसे पैसे पांढरे झालेत. मग का मोदीजी जनतेसमोर की नोटबंदी सक्सेस झाली की नाही झाली काय विचारत नाही? लोकांच्या भावना समजायला तयार नाही, स्वतःच्या मन की बात सांगतात. अशी ही जी काही परिस्थिती आज आहे. आणि दुसरं महत्त्वाचा प्रश्न, GST जेव्हा आलं, भांडण मला GSTमध्येच झालं. ज्यावेळेस तुमच्या गोव्याचे खासदार होते, 2 खासदार होते त्यावेळेस तुमचे, आता एकच राहिला आहे, आणि आमच्या महाराष्ट्राचे जे मध्य प्रदेशचे खासदार होते त्या मिटिंगमध्ये आणि मोदींजीच्याच घरी ती मिटिंग झाली. मी त्यांना सांगितलं की GST आपण लागू करतो आहे, GST आपण आता बिल आपला कायदा पारित झाला आपला, आणि जेव्हा आता लागू करतो आहे त्याच्यामध्ये
शेतकऱ्यांचा वाटा काय, सर्वसामान्यांचा वाटा काय, कारण की तुम्ही सगळ्यांना टॅक्स पेअर करताय. तर मला त्यांनी प्रश्न केला की आप बताइए मुझे कि किसान को क्या नहीं देते हम. तो मैंने सर मैं खुद ही किसान हूँ, मैं खुद खेती करता हूँ और फर्टिलाइज़र में थोड़ा सब्सिडी हमें मिलता है, लेकिन जब हम फसल निकालते हैं तो फसल निकालने के बाद उसका सपोर्ट प्राइस भी आप लोग डिक्लेअर करते हैं. अगर हम लोगों ने 1 रुपया खर्चा किया तो चाराना भी आप लोग देंगे की नाही देंगे हमारे हाथ में नहीं होता. तो म्हणून मी त्यांना सांगितलं की ते त्यांना राग आला. आखरी GST आज आमच्या इथं भीक मागणारा माणूस असेल, त्यांनी दुकानातलं सामान घेतलं तर त्याला तो टॅक्स पेअर झाला GSTच्या माध्यमातून. त्याचे सगळे पैसे हे करून त्याच्यामध्ये एक सिस्टीम अशी केली की त्याला स्लॅब तयार केला आणि ते पैसे राज्य आणि केंद्राच्या तिजोरीत किती जातील आणि मग जो शेवटचा प्रमुख उत्पादक आहे उद्योगपती त्याच्या खिशात ते पैसे जातील. मी मोदीजींना त्याच्यात एक सवाल विचारला की तुम्ही हे स्लॅब तयार केले, मग शेतकरी उत्पादक आहे, मग शेतकऱ्यांनाही GST गेला पाहिजे, त्यालाही रिटर्न मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था करा. आणि तिथूनच आमचा वाद सुरू झाला. आपल्याकडे वेळ थोडा आहे, मला तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. सध्या असा आरोप केला जातो की जे राजकीय विरोधक आहेत त्यांना नामोहरम करण्यासाठी ED किंवा तत्सम सरकारी यंत्रणांचा गैरवापर केला जातो. पण तुम्ही बेधडक बोलत असता भाजपविरुद्ध. आता गोवा किंवा महाराष्ट्रातल्या इतर जे विरोधक आहे जे बोलत नाही त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश आहे? मला कोण काय बोलत की नाही बोलत तो त्यांचा विषय आहे, पण मी गेल्या 30 वर्षाच्या या राजकीय जीवनामध्ये मग आमदार खासदार अनेक कंटिन्यू मी या गेल्या 30-35 वर्षामध्ये काम करतो आहे. आणि मी जनतेसाठी आणि मी एक सामान्य परिवारातला आहे, त्याच्यामुळे माझी लढाई नेहमी जनतेच्या हिताची राहिली आणि सगळ्यांचं भलं व्हावं. कारण की आमची डेमोक्रेसी, आमची लोकशाही, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं संविधान, त्याच्यातल्या सगळ्या तरतुदी, लोकांसाठी करायचं राज्य असतं. तर त्याच्यामध्यातून मी निवडून आलो. सामान्य शेतकऱ्याचा पोरगा, एका खेड्यामध्ये राहणारा मी पोरगा, मला लोकांनी एवढी मोठी संधी दिली, तर आखरी जनतेची लढाई मी लढतो आहे, तर त्यांना न्याय मिळावा यासाठी मी आलेलो आहे. माझ्या 10 पिढ्यांचा उद्धार व्हावं, मी त्याच्यासाठी या राजकारणात आलो नाही. आणि म्हणून मी ज्या ठिकाणी कुठलंही सरकार असेल, जनतेवर अन्याय करणारं असेल, त्यावेळेस जनतेच्या विरोधातले प्रश्न सरकार निर्माण करत असेल, अन्याय करण्याच्या असतील, तर त्याच्यामध्ये नाना पटोलेची लढाई नेहमी राहिलेली आहे. आणि म्हणून मला कोणी विद्रोही म्हणतात, कोणी काही म्हणतात, पण मी जनतेसाठी लढणाऱ्या व्यक्तीची अगर कोणी मला काही म्हटलं तरी, आणि मला ED आणि CBIची भीतीचं कारण काहीच नाही. मी जे माझ्या बापदादाची प्रॉपर्टी होती, शेती होती, त्याच्यावरच माझा उदरनिर्वाह चाललेला आहे. त्याच्यामुळे मला कोणाचे घाबरायची गरज नाही. मी जनतेचे प्रश्न सातत्यानं मांडत राहील आणि मला विश्वास आहे, या लोकशाहीवर विश्वास आहे. एक दिवस आमचा येईल की जो जनतेसाठी प्रामाणिक काम करणारा आणि जनतेला न्याय देणारा, त्याचाही दिवस येईल आणि आमचा भारत देश पुन्हा त्याच ताकदीनं या जगाच्या पाठीवर महासत्ताक बनेल. हे स्वप्न आमचं आहे आणि त्याच्यात आम्ही पूर्ण उतरू. आज ED आणि CBIचा दुरुपयोग करणारी जी सत्ता केंद्रात बसलेली आहे, त्याचा जास्त काळ चालू शकत नाही. कापणारी वस्तू जास्त काळ टिकत नाही. हाही सल्ला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ह्या ब्लॅकमेलिंग करणाऱ्या व्यवस्थेला समजून देण्याचे काम मी या ठिकाणी म्हणजे इथं कोरोनाच्या काळात आमच्या मुख्यमंत्र्यांनी गोव्याच्या म्हटलं होतं भिवपाची गरज नाही, म्हणजे घाबरण्याचं कारण नाही. तुम्ही हे वेगळ्या शब्दात वेगळ्या रेफरन्समध्ये एका वेगळ्या परिप्रेक्ष्यातून सांगितलं. सो तुमच्या मते सध्या सरकारवर टीका करण्यासाठी घाबरण्याची गरज नाही. ह्याच मुद्द्यावरती आपण ही चर्चा इथं थांबवतोय. तुम्ही इथं स्टुडिओमध्ये आलात, मुद्दाम आमच्याशी भेट घेतली, आमच्याकडे संवाद साधला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. पण तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा गोमंतक TV.